नमस्कार मित्रांनो, कसं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तर मित्रांनो, आज आपण आपल्या इंद्रायणीचा पहिला अपग्रेड करणार आहोत. आणि तो जो अपडेट आहे किंवा अपग्रेड आहे, तो सर्वात महत्त्वाचा अपग्रेड हा ॲडव्हेंचर मोटरसायकलसाठी हा मानला जातो. तर मित्रांनो, जास्त वेळ आपण इथे न दडवता आपण लागलीच आपल्या इंद्राणीकडे जाऊया. आणि इंद्राणीच्या इथे गेल्यानंतर तुम्हाला मी काय अपडेट करणार आहे आणि त्यासाठी कोणती वस्तू मी ही मागवलेली आहे ते तुम्हाला दिसेलच. तर तत्पूर्वी मित्रांनो, आपण तिथे जाण्याच्या अपग्रेड करण्याच्या अगोदर किंवा तो काही जे मी ऑर्डर केलेलं आहे ते ओपन करण्याच्या अगोदर आपण हा जो अपग्रेडचा किस्सा आहे तो किस्सा आपण माझ्या मित्राच्या घरी जाऊन करूया. तोपर्यंत बघा जातानाचा व्हिडिओ. बाय बाय. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण निघालो आहे विशांच्या घरी जाण्यासाठी. बाहेरच्या रोडने न जाता डायरेक्ट अगोदर पेट्रोल भरण्यासाठी कलंबली मार्बल पंपचं पेट्रोल पंप जातो. तर मित्रांनो, मी आता विशांकडे आलेलो आहे आणि विशांच्या मदतीने आपण त्या पार्सलची अनबॉक्सिंग पण करू. तत्पूर्वी विशांत देखील दाखवेल आपल्याला प्रोडक्ट. तर हे प्रोडक्ट आहे, ही वस्तू आहे आपण जी आणलेली आहे. तर चला पटकन आपण ह्याची अनबॉक्सिंग करूया. तर मित्रांनो, अनबॉक्सिंग करण्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्या गोष्टीची गरज लागणार आहे ते आपला कटर. तर मग चला करूया अनबॉक्सिंग. तर मित्रांनो, पाकिट ओपन केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिळतं पार्सल. पटकन मी तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये काय. तर आपण मागवलेल्या गोष्टी आहेत याच्यामध्ये हँडलबार आणि त्यालाच ज्या लागणारे हे 4 स्क्रू. तर आपण
जे गाडीमध्येच जे पानं मिळतात त्या पानांच्या साहाय्याने आपण ते बदलूया. बघूया अगोदर पानांमध्ये तो पाना लिंकी आहे का जे आपल्या गाडीमध्ये लागते. एक लिंकी आहे सर तिथून बोलायला लागते सरळ लागते नंबर नाही माहिती चेंज करू. चला या. तर मित्रांनो कधीही गाडीच्या टाकीवरती किंवा हँडलचे बार काम करताना सर्वात पहिलं त्याच्यावरती कपडा टाका, नाहीतर काय होईल तुमच्या गाडीवरती स्क्रॅचेस येतील. हँडलबार खोलताना क्रॉसमध्ये खोलत जाणार. हा हँडलबार रायझर आहे तो आपण लावूया. तर प्रॉपर फिटमेंट आहे आणि त्या लोकांनी जे स्क्रू दिलेले आहेत ते स्क्रू यू मित्रांनो एक चूक करत होतो त्याच्यामध्ये
या प्रकारे आपली गाडी सज्ज झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण एक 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 करून आपली गाडी अपडेट करूया. तोपर्यंत जय शिवराय.